चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चिकन टिक्का आपण नेहमी रेस्टॉरंट्समधनं मागवतो कारण आपल्याला ते घरी बनवायला थोडंसं कठीण वाटतं. पण आज मी तुम्हाला अशी एक झटपट रेसिपी दाखवणार आहे ज्याच्यामध्ये तंदूर किंवा अवनची गरज पडणार नाही. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याला मी 1.5 टीस्पून आल्याची पेस्ट, 1.5 टीस्पून लसणीची पेस्ट, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट. ह्या काश्मीरी लाल तिखटामुळे आपल्या टिक्क्याला एक छान कलर येईल. 1 टेबलस्पून तंदुरी गरम मसाला, 1 टेबलस्पून चण्याचं पीठ, अर्धा लिंबाचा रस, 2 टेबलस्पून क्रीम, फ्रेश क्रीम आणि 1 वाटीभर घट्ट टांगलेलं दही. हे आता आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून फ्रीजमध्ये साधारण अर्धा ते पाऊण तास आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. आपण हे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलं होतं. इथे मी एक पॅन ठेवलेला आहे, ग्रिल पॅन गरम करायला. त्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून बटर आणि 1 टेबलस्पून तेल गरम करून हे चिकन नुसतं त्याच्यात टॉस करत करत शिजवणार आहे. फ्लेम मी हायवरच ठेवलेला आहे आणि मी हे मधून मधून परतत राहणार आहे. जर तुम्हाला तो हलकासा करपलेला फ्लेवर आवडत असेल जो टिक्कावर असतो, तुम्ही हा असा टिक्का गॅसवर पण असा थोडासा शेकू शकता. आपला चिकन टिक्का ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आपण त्याच्यात थोडीशी शिमला मिरची कापून घालूया. जरा मोठ्याच फोडी करते मी. कांद्याच्या मोठ्या मोठ्या फोडी, कांदा आणि शिमला मिरचीच्या फोडी आपण घातलेल्या आहेत. थोडंसं आता बटर घालून त्याच्यात आपण एक लास्ट फायनल टॉस करूया. शिमला मिरची आणि कांदा पण छान शिजलेले आहेत, थोडेसे कच्चे पक्के, आणि आपलं चिकन टिक्का पण तयार आहे. आपण आता ही डिश प्लेट करायला घेऊया. आपली ही डिश सर्व करायला तयार आहे. ही मस्त पुदिन्याची चटणी किंवा नान बरोबर अतिशय छान लागतं. तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.